कळवा, मुंब्रा आणि दिवा या परिसरामध्ये 1 दिवस पाणी नसणार आहे। आताची महत्त्वाची बातमी, आज रात्रीपासून ते उद्या रात्रीपर्यंत पाणी पुरवठा बंद असेल। एमआयडीसीच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रामध्ये दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आणि त्यामुळे नागरिकांना पाणी साठा करून ठेवावा लागणार आहे। ठाणे महानगरपालिकेने हे आवाहन केले। महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रामध्ये तातडीचं दुरुस्तीचं काम असल्यामुळे 24 तास पाणी पुरवठा बंद असेल। आज रात्री 12 वाजल्यापासून उद्या रात्री 12 वाजेपर्यंत 24 तास पाणी नसणार आहे। कटाई ते ठाणे दरम्यान पाणी पुरवठा बंद असेल आणि त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये कळवा, मुंब्रा, दिवा या परिसरामध्ये पाणी पुरवठा होणार नाही। तसंच उद्या रात्री पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर सुद्धा पुढचे काही तास कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे। त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे। तसंच अपव्यय टाळावा असंही आवाहन केलेलं आहे।